नमस्कार मंडळी, मी विशेष तुमचं मनापासून स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आपण जाणार आहोत आज आंबोलीमध्ये. आंबोलीमधील तुम्हाला माहिती आहे, आंबोली आपल्या सिंधुदुर्गातलं एक असं ठिकाण आहे की पावसाळ्यात इथे दररोज जावंसारखं वाटतं. तर आजचा रविवार आहे आणि आज आपणही जात आहोत. तर आज आपण आंबोली एक्सप्लोअर करणार आहोत. मागच्या वेळी गेलो होतो तेव्हा आपण मेन धबधब्याकडे गेलो होतो आंबोलीच्या, आणि आज मी जाणार आहे बाबा वॉटरफॉल आणि कावळेसाद पॉईंटकडे. तर 2 पॉईंट करणार आहेत, म्हणजे 2 असे ठिकाणं करणार आहोत आपण की एक नंबर आहेत. तर माझा विचार आहे की मी 2 व्हिडिओ करेन, एक कावळेसादचा वेगळा करेन आणि आपला बाबा वॉटरफॉलचा वेगळा करेन. म्हणजे 2 वेगवेगळे व्हिडिओ केले तर व्यवस्थित एक्सप्लोअर करता येईल. त्यामुळे बघूया, 2 व्हिडिओ आपण करण्याचा प्रयत्न करू, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला माहिती डिटेलमध्ये देता येईल. सगळं सेटअप घेऊयात आणि थेट निघूयात आता आंबोलीसाठी बाबा वॉटरफॉल. तर निघालो आहे सावंतवाडीतून, म्हणजे घराकडून, आणि मी थोडंसं पुढे आलो आणि आता जवळपास मी मॅप नाही टाकला आहे की आंबोली आणि त्याच्यानंतर बाबा वॉटरफॉल किती असेल, पण तुम्हाला इथे दाखवतो मी किती आहे ते अंतर, ते बघा. तर बाबा वॉटरफॉल येतो तो म्हणजे चौकुळमध्ये, आणि आंबोलीतला पहिला जायला पाहिजे आपल्याला. आंबोलीच्या धबधब्याच्या थोडंसं पुढे आणि एक राईट टर्न घ्यायचा आहे. तिथून आपल्याला चौकुळ गाव पुढे चालू होतो. चौकुळ गावात जायला पाहिजे. चौकुळ गावाच्या अजून थोडंसं पुढे येतो तो म्हणजे बाबा वॉटरफॉल. सो असा आजचा काहीतरी आपला प्लॅन आहे. आज आपण बाबा वॉटरफॉल पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि समोर आपल्या लालपरी तर कोणीच नाही आहे. लालपरी मस्त की पावसातून भिजत आलं आहे. आंबोली घाटून ती खाली आलं आहे. आपण आता आंबोलीत वरती चढतो आहे. सो भेटूयात घाटामध्ये. रस्ता कसा झाला आहे बघूया आपण, चला. तर फायनली आता आपण घाट रस्त्यावरती आलेलो आहोत, आणि लेफ्ट साईडला बघा एक नंबर व्ह्यू. वा, कसलं एक नजारे दिसत जातात. त्यासोबत खड्डे पण भयानक आहेत रस्त्याला. बायकर्ससाठी तरी खूप भयानक आहेत ते रस्ते. प्रॉब्लेम. अंकल जी 09. तर खऱ्या अर्थाने आपल्याला आता घाट रस्ता चालू होतो आहे, आणि वरती बघा मस्त की धुकं पण आहे आणि बाजूने गाड्या पण जात आहेत. तर आपल्या घाट रस्त्यांना हाच मोठा विषय होतो आंबोली घाटला तरी, कारण एकदम टर्न जाग्यावरती आहेत आणि वरून जे गाड्या येतात ते एकदम फास्टकन येतात, म्हणजे फास्ट येत आहेत. मेन धबधबा इथे थोड्याच अंतरावरती आहे, आणि आता धुकं चालू होतं आहे. तोपर्यंत तुम्ही मस्त की सिनेमॅटिक एन्जॉय करा. मेन धबधब्याच्या इथे पोचलो आहे, आणि आपल्याला तर भेटलं आहे ट्रॅफिक. आज रविवार असल्यामुळे बहुतेक जास्त ट्रॅफिक आहे. हां, येस जाऊ भेटता का बघ साईडने. मॅगी भेटतात. प्लेन 2 द्या 2. विशाल आपली आता मॅगी आलेली आहे मस्त की. चला, आता मॅगी खाऊन झाली आहे. आता ओळूया बाबा वॉटरफॉलचे येते. आणि एस टी वाजता काय आलं? एस टी बहुतेक बंद पडली असेल सर. एस टी बंद पडली वाटतं ती. ओ भाई, मग असे ट्रॅफिक होतं म्हणून पाठीत गेलेलो. आता ट्रॅफिक नशीब क्लिअर झालं. अर्धा तास गेला. चल भाई
आमचा वेळ गेला इथंच. तर हा बघा मेन धबधबा. मी गर्दी केली नाही ती बघ. धबधबा क्रमांक 1. हां हां, खूप पॉवरफुल गर्दी आहे बघ. कसली धबधबा गर्दी बघ कसली आधी. बापरे ओ भाई. एक नंबर सीन होतं विशाल. फोटो काढून मस्त होतो. फोटो काढून मस्त होतो. सीन मस्त होता. बापरे जबरदस्त ट्रॅफिक. संडे ट्रॅफिक संडे. चल भाऊ. चलो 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 अंकल. जगा बनकवली. तर चला मस्त की आधी ट्रॅफिकमधून कवर होतो. पुढे जातो मी थोडंसं आणि मग व्ह्यू दाखवतो मस्त आहे की. तर ट्रॅफिकमधून मला क्लिअर होते व्यवस्थित. ओ भाई कसला दुका बघ. हो बाबा. हो भाई पुढे दिसत नाही काय भाऊ. काहीच नाही बघ भाऊ. कितना दुका आहे बे इधर. हा दुका गेला थोडासा. तर आपल्याला इथून समोरून राईट घ्यायचा आहे जो चौकूर रोडला जातो. चौकूर गावात. चौकूर गाव सोडून पण पुढे जाणार आहोत. हो भाई ह्या रोडला पण गर्दी हो. तर हा सगळा रोड जातो तो चौकूळला. चौकूळ गावात. आणि चौकूळ गावातून थोडंसं पुढे जाऊन मग आपल्याला बाबा वॉटरफॉल मिळेल. आणि इथं पण त्याला गर्दी. जाऊया पण आत कडत पुढे. टेस्टीमुळे गाडी अडकली ती. तर मागे या साईडला पाठी बघताय तिथे तिकीट काढलं. 50 रुपये तिकीट आहे पर पर्सन. तर आम्ही दोघेजण होतो विशाल आणि मी. सो 100 रुपये तिकीट झालं. आणि आता विशाल थोडा पुढे गेला आहे आणि मी हळूहळू चालत चालत जातो आहे. कारण रस्ता थोडासा बेकार आहे. रस्ता थोडा म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी खराब आहे. त्यामुळे विशाल सांगितलं पुढे जातो. मी येतो थोडं चालत चालत. डबल सीट बाईकला थोडा प्रॉब्लेम होईल. आंबोली गावातून आंबोली जेव्हा येतो त्याच्यावरती 4 किलोमीटरवरती बाबा वॉटरफॉल येतो आहे. आणि बाबा वॉटरफॉलच्या जवळपास जाताना कसला व्ह्यू दिसतो आहे बघा. एक नंबर. आणि पूर्ण रस्त्यात येताना भारी भारी व्ह्यू होते. फक्त पाऊस असल्यामुळे मला कॅमेरा काढता आला नाही आणि तुम्हाला दाखवता आला नाही. पण जेवढा पाऊस नव्हता तोपर्यंत ते कॅमेरा काढला आणि तुम्हाला दाखवलं. बस चल पुढे चल. हो पुढे जिकडे गाडी लाव बेटा तिकडे थांब. मी येते चालत. चल चल हां चल चालत जाऊया.
चला आता गाडी लावली आहे आणि फायनली आपण पोचलो आहोत आता बाबा वॉटरफॉलच्या इथे. आणि हा एकदा छोटासा वॉटरफॉल इथे जाण्याच्या आधी तो एकदा बघून घ्या, मस्त वाटतं ना. विचार ब्रो, यस ब्रो. हां पंचर डिले झाले. हो बाय. हा एकदम छोटा वॉटरफॉल होता. मेन वॉटरफॉल जो आहे बाबा वॉटरफॉल तो आहे पुढे. आणि जबरदस्त म्हणजे मी एकदा येऊन गेलो आहे, सो त्यावेळी व्हिडिओ केला नव्हता. सो आत्ता आपण बघतो आहे की कसा आहे तो शेवटी. चालेल. माझे शूज ऑपरेटिंग होते फुल. सो गाडी पार्क केल्यानंतर थोडासा डिस्टन्स चालायचं आहे. चालून गेल्यानंतरच आपल्याला धबधबा मिळेल. तर फायनली आपण आता वॉटरफॉलच्या इथे पोचलो आहे, बाबा वॉटरफॉलच्या इथे. आणि एकदा सिनेमॅटिक चेक करा. तर आता खाली बाबा वॉटरफॉल आहे, तिथं खाली याचा प्रयत्न करतो, पण दगड एवढं जास्त आहे बघा, तुम्हाला जाता येत नाही. त्यामुळे तुम्हाला इथूनच दाखवतो मी कसं देता असेल ते चेक करा. तुम्हाला कसं वाटलं वॉटरफॉल? एक नंबर. तर फायनली मित्रांनो आता सगळे फोटोज वगैरे क्लिक करून आम्ही आता पुन्हा गाडीपाशी आलेलो आहोत. आणि याच्यानंतर आपण जाणार आहोत आता कावळसात पॉईंटकडे. सो तो व्हिडिओ तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला बाबा वॉटरफॉल जो आपल्या चौकळमध्ये आहे. आणि आय थिंक व्हिडिओ आवडला असेल, सिनेमॅटिकसुद्धा आवडले असेल. तर चला आजच्या व्हिडिओला इथे एंड करूयात आणि भेटूयात आपण कावळसात पॉईंटच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.